Hey guys, I'm back with another new chapter. Today we are going to see a very important chapter in the biology section, that is life processes. The life processes बघायचे तर आपल्याला माहित पाहिजे what is life, what are living things and what are non-living things. The living things जर म्हणलं मी तर काय आठवतं आपल्याला? रनिंग हॉर्स किंवा अ काव chewing the cud, barking dog, shouting man, हे सगळं आठवतं. बट हेच इम्पॉर्टंट आहे का? म्हणजे जे मूव्ह करतंय तेच लिव्हिंग आहे का? ओनली मूवमेंट इज द फॅक्टर रिस्पॉन्सिबल फॉर टू बी कॉल्ड एज लिव्हिंग असं आहे का? नाही. तर आता बघा, प्लांट्स मूव्ह करतात का? वॉक करतात का? एका पॉइंट वरून दुसऱ्या पॉइंट पर्यंत स्वतःच मूव्ह नाही करू शकत, म्हणजे ते काय लिव्हिंग नाही आहेत का? असं नाहीये. दॅट आर ऑल्सो लिव्हिंग. पण हाऊ डू वी नो दॅट दे आर लिव्हिंग ऑर दे आर नॉन लिव्हिंग? तर फक्त मूवमेंट करणारे ऑर्गॅनिझम्स किंवा थिंग्स हे लिव्हिंग नसतात. लिव्हिंगसाठी अजून एक कॅरेक्टर आहे जे आपण बघतो, दॅट इज ग्रोथ. ग्रोईंग थिंग्स आर ऑल्सो कॉल्ड लिव्हिंग. फॉर एक्झाम्पल वी और द प्लांट्स, एव्हरीथिंग ग्रोज. दे ग्रो ॲज पर टाइम स्पेंड्स. पण ग्रोथ इज नॉट ओनली विजिबल. फॉर एक्झाम्पल आपण ग्रो करतो, काही इयर्समध्ये आपली हाईट वाढलेली असते, वेट वाढलेलं असतं, सो दॅट इज अ विजिबल ग्रोथ. बट एक मोठं वडाचं झाड आहे, खूप जुनं आहे, ओल्ड आहे, पण आता तुम्ही 2 वर्षानंतर तेच बघायला जाल तर त्याची हाईट वगैरे काही वाढणार नाहीये. सो ते ग्रो करत नाहीये का? येस, इट इज ग्रोईंग, बट ते ग्रोथ विजिबल नाहीये. तर पुन्हा द क्वेश्चन इज सेम की हाऊ डू वी नो दॅट इट इज लिव्हिंग और नॉट लिव्हिंग? The major feature or the key feature that tells us that something is living or not living is the molecular reactions or the molecular movements. आता हे काय आहे? मॉलिक्युलर मुवमेंट्स कुठून आलं मध्येच वगैरे वगैरे. तर हे सगळं बघण्याआधी यू शुड नो व्हॉट इज अ सेल, बिकॉज ऑल द लिव्हिंग थिंग्स इन द वर्ल्ड आर मेड अप ऑफ सेल. देर आर युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स, देर आर मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स. कोणत्याही सेलमध्ये छोट्या छोट्या सेल्युलर ऑर्गेनलीज असतात. फॉर एक्झाम्पल क्लोरोप्लास्ट, मायटोकॉन्ड्रिया, मोस्ट इम्पॉर्टंट इज न्यूक्लियस. आता न्यूक्लियस वेल डिफाईन्ड आहे, ऑर्गनाइज्ड आहे का नाहीये ह्याच्या बेसिसवर 2 टाइप्स ऑफ सेल्स असतात, प्रोकॅरियोटिक सेल्स अँड युकॅरियोटिक सेल्स. यू हॅव सीन दॅट ऑलरेडी इन द क्लास 9. तर आपण त्याच्याकडे नाही जात आता. लेट अस सी व्हॉट इज ॲक्च्युली द मॉलिक्युलर मुवमेंट्स दॅट आर टेकिंग प्लेस इन द सेल. सेलमधले जे ऑर्गॅनलीज आहेत, फॉर एक्झाम्पल क्लोरोप्लास्ट आहे. क्लोरोप्लास्ट मधले होणारी सगळ्यात इम्पॉर्टंट जी प्रोसेस आहे त्याला आपण म्हणतो फोटोसिंथेसिस. दॅट इज फॉर्मेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड्स फ्रॉम सनलाइट. अँड सनलाइटची एनर्जी कॅप्चर करून क्लोरोप्लास्ट कन्वर्ट करतात आणि एटीपी फॉर्म करतात आणि कार्बोहायड्रेट्स फॉर्म करतात. And the second organelle is mitochondria. Mitochondria मध्ये काय होतं? Respiration. That is breaking of glucose molecules and obtaining energy from that. So these are some processes that take place in the cellular organelles. आता हे सगळे प्रोसेस होत असताना कोणताही एका मॉलिक्यूल आहे, फॉर एक्झाम्पल आता आपण ग्लुकोज बघूयात. ग्लुकोज फॉर्म कुठे झाला? इन द क्लोरोप्लास्ट. अँड देन ब्रेक कुठे झाला? इन द मायटोकॉन्ड्रिया. सो ह्याच्यामध्ये जे ट्रॅफिक आहे, मॉलिक्युल्स मुवमेंट आहे एका पॉइंट कडून दुसऱ्या पॉइंट कडे, देन द फॉर्मेशन ऑफ द मुवमेंट्स अँड ब्रेकिंग डाऊन ऑफ मुवमेंट्स हे कंटिन्युअसली चालू राहतं इन द सेल्स. कोणत्याही सेलमध्ये, बी इट युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम और बी इट मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स, हे प्रोसेस continuously होत राहणं is important and is a characteristic feature of living organisms. Molecular movement जर stop झालं, then the organism is no more living. After this, the organism is known as dead. For example बघा, आता आपल्या बॉडी मधलं हार्टबीट आपण म्हणतो, हार्टबीट स्टॉप झाले. स्टॉप झाले म्हणजे आता सगळं स्टॉप झालं, कारण त्याच्यामधले जी एनर्जीचं कन्झम्पशन आहे ते थांबलं, आपलं ब्लडचं सर्क्युलेशन आहे ते थांबलं. सो ऑल द प्रोसेस स्टॉप अल्टिमेटली अँड देन वी कॉल दॅट ऑर्गॅनिझम ॲज अ डेड ऑर्गॅनिझम. सो आता तुमच्या लक्षात आलं असेल हाऊ इम्पॉर्टंट दिस मॉलिक्युलर प्रोसेसेस आर. सो वी नीड टू मेंटेन दिस मॉलिक्युलर प्रोसेसेस ऑल द टाइम. फॉर एक्झाम्पल आता आपल्याला एका मॅरेथॉनला जायचंय, वी नीड अ लॉट ऑफ एनर्जी फॉर दॅट. मग त्याच्यासाठी भरपूर खाणं, देन त्याचं रेस्पिरेशन होईल, मग त्याच्यातून एनर्जी येईल, देन वील यूज दॅट. ओके. पण आता आपल्याला कुठे जायचं नाहीये, आपण फक्त बसलोय आयडली किंवा झोपलोय, तरीही आपल्याला एनर्जीची गरज असते टू मेंटेन द प्रोसेसेस. फॉर एक्झाम्पल ब्रीदिंग स्टॉप झालं तर आपण मरणार.
सो ब्रीदिंग मेंटेन करायची असेल तर मसल्सना वर्क करावंच लागणार आहे. हार्ट बीट करायचं असेल तर एनर्जी लागणारच आहे. सो वी नीड टू मेंटेन द प्रोसेस. प्रोसेसेस स्टॉप झाले तर वी विल बी डेड. सो द प्रोसेसेस दॅट मेंटेन द मॉलिक्युलर processes or the molecular movement are known as life processes. आता हे लाईफ प्रोसेसेस खूप सारे आहेत. बेसिक काही आहेत, दॅट इज न्यूट्रिशन, रेस्पिरेशन अँड सर्क्युलेशन. विल सी ऑल दीज इन डिटेल. फर्स्ट ऑफ ऑल न्यूट्रिशन. आता न्यूट्रिशन का घ्यायचं? आता आपल्याला जर एनर्जीची गरज आहे त्याच्यासाठी रॉ मटेरियल हवं आहे. ते रॉ मटेरियल कुठून येणार आहे? फ्रॉम आउटसाइड द बॉडी. आता न्यूट्रिशन मध्ये ऑटोट्रॉफिक आहे, हेटरोट्रॉफिक पण आहे. ऑटोट्रॉफिक असेल लाईक इन प्लांट्स देन वी विल मेक आवर ओन फूड. पण हेटरोट्रॉफिक असेल लाईक ह्युमन बींग्स तर ऑब्टेन करावं लागणार आहे फूड फ्रॉम द आउटसाइड बॉडी, दॅट इज फ्रॉम प्लांट्स और फ्रॉम ॲनिमल्स. तर हे फूड ऑब्टेन करणं फ्रॉम आउटसाइड द बॉडी, देन डायजेस्ट करणं, ॲब्सॉर्ब करणं, दीज आर नोन ॲज न्यूट्रिशन. ओके, नाव विल सी व्हॉट इज रेस्पिरेशन. मी सांगितलं रेस्पिरेशन इज ऑब्टेनिंग एनर्जी फ्रॉम ग्लुकोज. ग्लुकोजचं कम्प्लीट कंबशन करून दॅट इज इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन आपण त्याच्यापासून एनर्जी एक्स्ट्रॅक्ट करतो. आता तुम्हाला जर माहित असेल व्हॉट इज ऑक्सिडेशन अँड व्हॉट इज रिडक्शन, तर आपण ह्या प्रोसेसमध्ये ग्लुकोजचं ऑक्सिडेशन करतो अँड वी गेट अ लॉट ऑफ एनर्जी. अँड देन ह्या एनर्जीचं कन्वर्जन आपण एटीपी मध्ये करतो. आपण युनिव्हर्सल करन्सी ऑफ एनर्जी दॅट इज एटीपी माहित असेल तुम्हाला, हे फॉर्म करतो अँड एनर्जी स्टोर करतो इन द फॉर्म ऑफ एटीपी. ओके, आता जर युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम आहे, एकच सेल आहे, एक्झाम्पल अमिबा, त्याच्यामध्ये सगळ्या प्रोसेसेस करण्यासाठी स्पेशलाइज ऑर्गन्स तर नसणारच आहेत. तर मग कसे होतात ते प्रोसेसेस? त्यांच्यामध्ये सेल्युलर ऑर्गॅनेलिज असतात. फॉर एक्झाम्पल रेस्पिरेशनसाठी मायटोकॉन्ड्रिया आहे. आता रेस्पिरेशनसाठी ऑक्सिजन हवाय, कुठून येणार आहे? सिंपल डिफ्युजननी. जो सेलचा सरफेस आहे तो डायरेक्ट ॲटमॉस्फिअरच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो. त्याच्यामुळे ऑक्सिजन जे ॲटमॉस्फिअरमध्ये आहे ते डायरेक्ट सरफेस थ्रू आपण बाय सिंपल डिफ्युजन ऑब्टेन करणार आहे. कोण? अमिबा. पण मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्समध्ये बघा खूप सेल्स आहेत आणि प्रत्येक सेल हा सरफेसच्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीये. बॉडी सरफेसचे सेल्स आहेत तेच फक्त सरफेसच्या कॉन्टॅक्टमध्ये, दॅट इज विथ ॲटमॉस्फिअर. पण आतले इंटरनल ऑर्गन्सचे सेल आहेत ते सरफेसच्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीये. तर मग ते डायरेक्टली बाय सिंपल डिफ्युजन ऑक्सिजन ऑब्टेन करू शकतात का? ऑफकोर्स नॉट. मग त्याच्यासाठी काय करणार आहे आपण? दॅट इज वाय मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्समध्ये स्पेशलाइज्ड ऑर्गन्स असतात. फॉर एक्झाम्पल रेस्पिरेशनसाठी किंवा ब्रीदिंगसाठी आपल्याकडे लंग्स. लंग्स काय करणार आहे? ॲटमॉस्फिअर मधला ऑक्सिजन इनटेक करणार आहे आणि CO2 जे बॉडीमध्ये अक्युमुलेट होतं ते एक्सपायर करणार आहे. तर आता जे ऑक्सिजन ऑब्टेन केलं आपल्या बॉडीमध्ये ते प्रत्येक सेल पर्यंत कसं पोहोचवायचं? तर ह्या सगळ्यासाठी आपल्याला हवं एक ट्रान्सपोर्टिंग सिस्टम. म्हणजे ऑक्सिजन आपल्या लंग्स पासून सगळ्या सेल्स पर्यंत नेण्यासाठी आणि CO2 लंग्स पर्यंत परत आणण्यासाठी, किंवा आपण जे खाल्लंय फूड ते स्टमक मध्ये डायजेस्ट होणार आहे. पण ते डायजेस्टेड फूड त्याच्यातून ऑब्टेन केलेले जे न्यूट्रिशन आहे ते प्रत्येक सेल पर्यंत कसं जाईल? वी नीड अ ट्रान्सपोर्टिंग सिस्टम अँड वी कॉल दिस ट्रान्सपोर्टिंग सिस्टम ॲज सर्क्युलेटरी सिस्टम ऑफ अवर बॉडी. तुम्हाला माहित असेल की आपल्या बॉडी मधलं सर्क्युलेटिंग फ्लुइड जे आहे त्याला आपण ब्लड म्हणतो. ब्लड मधून ऑक्सिजन, CO2, अदर गॅसेस अँड फूड हे सगळ्याचा ट्रान्सपोर्ट होतो. सो दिस इज द सर्क्युलेटरी सिस्टम दॅट इज प्रेझेंट इन आवर बॉडी. नाव we will see in detail the process nutrition in plants, that is autotrophic nutrition, and then in human beings or other animals, that is the heterotrophic nutrition. Now let us see what is autotrophic nutrition. Autotrophic nutrition is basically forming its own food, जे की आपल्याला बघायला मिळतं प्लांट्स मध्ये मेजरली, बट there are other organisms also. For example बॅक्टेरिया किंवा ब्लू ग्रीन अल्गी. ब्लू ग्रीन अल्गी हे जे आहे ते अल्गी नाही ऍक्च्युली, दॅट इज अ बॅक्टेरिया, टाइप ऑफ बॅक्टेरिया नोन एज सायनोबॅक्टेरिया. ओके, त्याच्या कलरमुळे त्याचं नाव आहे ब्लू ग्रीन अल्गी. तर प्लांट्स, बॅक्टेरिया अँड ब्लू ग्रीन अल्गी हे सगळे आपल्याला ऑटोट्रॉफिक मोड ऑफ न्यूट्रिशन शो करतात. तर काय आहे ऑटोट्रॉफिक मोड ऑफ न्यूट्रिशन? दॅट इज फॉर्मिंग इट्स ओन फूड
through a process that is known as photosynthesis. काय होतं या photosynthesis मध्ये? Photosynthesis is a process of forming organic matter from inorganic material obtained from air, that is CO2, and water in presence of sunlight and in chloroplast. So this is photosynthesis. Photosynthesis कुठं होतो? Chloroplast मध्ये. Yes, that is present in the leaves of a plant. Leaves मध्ये एक टिश्यू असतो that is known as mesophyll. त्याच्यामधले जे सेल्स आहेत त्यांच्यामध्ये क्लोरोप्लास्ट सगळ्यात हाय क्वांटिटी मध्ये असतो. सो मेजर फोटोसिंथेसिस जे दॅट टेक्स प्लेस इन मेसोफिल सेल्स और वी कॅन से इन लीव्स. तर आता कशी होते ही प्रोसेस आपण डिटेल मध्ये बघूया. मेजर कंपोनेंट जो आहे फोटोसिंथेसिसचा दॅट इज सनलाइट. सनलाइट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. सो व्हॉट एव्हर इट इज द लीफ त्याच्या अप्पर सरफेस वरती मॅक्झिमम क्लोरोप्लास्टचे सेल्स असतात. तर ते लाईट एनर्जी ट्रॅप करतात. लाईट एनर्जी ट्रॅप करून कन्वर्ट करतात त्याला केमिकल एनर्जीमध्ये. केमिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट करणं म्हणजे काय? त्याच्यापासून एटीपी फॉर्म होतो आणि तो एटीपी यूज करून पुन्हा आपले लीव्स जे ते ग्लुकोज बनवतात फ्रॉम रॉ मटेरियल्स. रॉ मटेरियल्स काय काय फोटोसिंथेसिस मध्ये? CO2 अँड वॉटर. दीज आर रॉ मटेरियल्स. आणि in presence of sunlight, and the organelle in which photosynthesis takes place is chloroplast. Yes. Now let us see the equation that represents the process of photosynthesis. The equation is written as 6CO2 plus 12 molecules of H2O in presence of chloroplast and sunlight gives us C6H12O6. This is glucose plus 6 oxygen and 6 molecules of water are regenerated. Now 6 molecules of oxygen that are obtained are the important byproducts of this process. The oxygen we breathe comes from plants and it comes from this process only. Okay. Now there are 3 events that are taking place in the whole process. First event जो होतो that is the capturing or absorption of light energy from sunlight that takes place by the chloroplast. Then second event is most important, conversion of this light energy into chemical energy and splitting of water molecule. हे splitting of water molecule काय? जो oxygen as byproduct आपल्याला मिळतो that comes from this water molecule. हे important आहे आणि हे लक्षात ठेवायचं आहे. And third event that is taking place is a reduction of CO2 molecule. The carbohydrate we get is by the reduction of CO2 molecule. So this was about photosynthesis. आता प्लांट्स मध्ये 2 कॅटेगरीज आहेत. एकामध्ये जो फोटोसिंथेसिस आहे तो सकाळी ऑपरेशन मध्ये असतो कारण त्याच्यामध्ये स्टोमाटा जे आहेत ते डे टाइमला ओपन असतात. पण असे काही प्लांट्स आहेत फॉर एक्झाम्पल झेरोफाइट्स जे डेझर्ट्स मध्ये ग्रो करतात. त्याच्यामध्ये स्टोमाटा डे टाइमला ओपन नाही राहू शकत टू कन्झर्व वॉटर लॉस. तर ह्या प्लांट्स मध्ये स्टोमाटा जर डे टाइमला ओपन राहत नाही तर ते फोटोसिंथेसिस करण्यासाठी CO2 कसा ऑब्टेन करतील त्या प्लांट्स मध्ये दॅट इज अ क्वेश्चन. तर हे प्लांट्स आयडिया करतात. काय करतात की डे टाइमला एनर्जी ऑब्टेन करतात पण CO2 नाहीये तर CO2 ऑब्टेन कधी करायचा? नाईट मध्ये. रात्री सनलाईट नाहीये तर वॉटर लॉस नाही होणार जास्त. तर गॅशियस एक्सचेंज साठी स्टोमाटा रात्री ओपन करायचा. रात्री ओपन करून स्टोमाटा CO2 कॅप्चर करायचं. CO2 ला एखादा केमिकल बनवून स्टोअर करायचं लीफ मध्ये आणि दिवसा जेव्हा सनलाईट अवेलेबल आहे तेव्हा ते केमिकल ब्रेक करायचं, त्यातून CO2 वेगळा करायचा आणि फोटोसिंथेसिस कॅरी आउट करायची. दीज प्लांट्स कॅरी आउट फोटोसिंथेसिस इन अ लिटल बिट डिफरंट मॅनर. आणि हे असं का करतात तर 2 रिझन्स आहेत. दॅट इज फर्स्ट वन टू प्रिव्हेंट वॉटर लॉस and second one that is to carry out photosynthesis more efficiently. Now let us move towards heterotrophic nutrition. What is heterotrophic nutrition? That is obtaining food from other organisms. आता ह्याच्यात पण टाइप्स आहेत जे ऑर्गॅनिझम्स प्लांट्स पासून फूड ऑब्टेन करतात. दे आर नोन एज हर्बिवोर्स. आणि जे दुसऱ्या ॲनिमल्स पासून ऑब्टेन करतात दॅट आर कार्निवोर्स. आता ह्याच्यात काही ऑर्गॅनिझम्स असे असतात जे फूड बॉडीच्या बाहेरच डायजेस्ट करतात अँड देन जस्ट अब्झॉर्ब करतात. फॉर एक्झाम्पल फंगाय.
that are known as saprotrophic organisms. आणि काही ऑर्गॅनिझम्स असे आहेत ते दुसऱ्या ॲनिमल्स पासून फूड ऑब्टेन करतात पण त्यांना किल नाही करत. ह्याला आपण म्हणतो पॅरासाइटिक ऑर्गॅनिझम्स. ह्याचं एक्झाम्पल आहे कस्कुटा प्लांट, जे दुसऱ्या प्लांट्स वरती ग्रो करतं नेहमी. ओके, नाव लेट अस सी हाऊ युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स ऑब्टेन देअर फूड. आता ह्याचा एक्झाम्पल बघूया आपण. अमीबा. अमीबा इज युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम आणि त्याचा काहीच पर्टिक्युलर शेप नसतो. तर फॉर एक्झाम्पल अमीबा आहे, त्याच्यामध्ये त्याच्या जवळपास कोणतं तरी फूड पार्टिकल आहे, तर आता ते मूव्ह करणार आहे त्या पार्टिकलकडे आणि त्याला कॅप्चर करणार आहे, आपल्या बॉडीमध्ये इनगल्फ करणार आहे. कसं करणार आहे, तर त्याचे जे सेलचा सरफेस आहे तो एक्सटेंड करतो आणि फूड पार्टिकलच्या अराउंड एक फिंगर लाईक प्रोजेक्शन्स बनवतो, त्याला आपण म्हणतो स्युडोपोडिया. तर त्या प्रोजेक्शन्स तो एक्सटेंड करत जातो आणि त्या फूड पार्टिकलला सगळ्या साइड्स करून कॅप्चर करतो किंवा सराउंड करतो आणि मग आपल्या बॉडीमध्ये इनगल्फ करतो. एकदा का बॉडीमध्ये तो फूड पार्टिकल इनगल्फ झाला, देन डायजेस्टिव्ह एन्झाईम्स जे त्याच्या सेलमध्ये आहेत ते त्या फूड पार्टिकल वरती ऍक्ट होतो. तर ते जे फूड पार्टिकल बॉडीमध्ये आलंय, बॉडीमध्ये आल्यानंतर त्याला आपण फूड व्हॅक्यूल असं म्हणतो. आता त्याने त्या व्हॅक्यूल मधलं जे काही फूड पार्टिकल आहे ते डायजेस्ट केलं, जे हवंय त्याला त्यातलं न्यूट्रिशन ते त्यानं ऍब्झॉर्ब केलं. आता जे राहिलंय वेस्ट प्रोडक्ट्स तो एक्सक्रीट करून टाकतो बाय सिंपल डिफ्युजन. दिस इज द वे अमीबा किंवा बाकी युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स जे ते फूड कसं इनटेक करतात. So guys, this was the introduction to life processes and also to nutrition. We have seen in detail about autotrophic nutrition and also the introduction to heterotrophic nutrition. Now in the next video, we will see in detail about nutrition in human beings and also about the process that is respiration. Please watch the video, like, share and subscribe. Tell me the doubts in the comment section.